दिवाळीचं फराळ आज आपण सुरुवात करणार आहे। त्यासाठी आपण आज लसुनी शेव बनवणार आहे। लसुनी शेव बनवण्यासाठी मी लसूण घेतला आहे, तो आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे। अगोदर आपण लसूण दळून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण ओवा आणि जिरे 2-2 चमचे घालणार आहे। आता जिरे घातले 2 चमचे आणि ओवा पण घालणार आहे 2 चमचे। आपण हे जे मिक्सरमध्ये दळायचं आहे, मिक्सरमध्ये दळताना यामध्ये पाणी घालणार आहे आणि मग ते दळणार आहे आणि ते जे पाणी असेल ते आपण त्या पिठामध्ये घालणार आहे। हे जे मी बेसन पीठ घेतलं आहे, 1 किलो बेसन पीठ घेतलं आहे आणि हे पीठ जे आहे हे मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्या गेटुळ्या होऊ नये म्हणून चाळणीने चाळून घेतले आहे। नंतर त्यामध्ये लाल तिखट घातली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जितके तिखट हवं असेल तितकं घालू शकता। मी 2 चमचे लाल तिखट घातलं आहे आणि त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालणार आहे आणि आपण हे जे पीठ आहे हे मिरची आणि मीठ जे घातलेले आहे आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालणार। तेल घातलं की ते आपली जी शेव असते ती कुरकुरीत आणि खुसखुशीत होते, त्यामुळे आपण मळत असतानाच त्यामध्ये थोडंसं मोहन असं म्हणून घालायचं आहे। आणि मी जे टाकलं आहे ते थंडच तेल टाकलं आहे, गरम टाकलेलं नाही आहे। आणि आपण जे दळलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये तेवढं ते जे मिश्रण आपण जे दळलं होतं ते टाकलं आहे मी, लसूण आणि त्याचं पाणी केलं आहे ते टाकलं आहे आपण। आणि ते जे आहे त्या थोडंच पाणी झालं आहे त्याचं, त्यामुळं अजून आपण ते पूर्ण भांडं मी धुवून त्यामध्ये पाणी घालणार आहे आणि आपल्याला थोडंसं वरून जर पाणी लागलं तर ते मी त्यामध्ये घालणार आहे मळताना। बघू शकता आपल्याला इतकं पाणी मी टाकलं आहे, हे अर्धा ग्लास पाणी असेल आणि आता आपण अर्धा ग्लास पाणी आहे आणि आता हे मळताना अजून जर मला पाण्याची आवश्यकता वाटली तर मी अजून पाणी घालणार आहे। आणि आपल्याला जे हे पीठ करायचं आहे ते सैलसर करायचं आहे, जास्त घट्टसर मळायचं नाही आहे। घट्टसर मळलं की ते आपल्याला त्रासदायक होतं शेव काढताना। आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे, 1 ग्लासभर पाणी आपल्याला यामध्ये लागणार आहे। आपण जर लसूण दळताना जर पाणी घातलं तर आपल्याला एवढा पिठाचा अंदाज येत नाही, म्हणून लसूण दळताना सुद्धा मी थोडंसंच पाणी घालून परत आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून मग ते पाणी घातलं आहे त्यामध्ये। जास्त जर पाणी झालं तर मग ते पीठ पण जास्त पातळ होईल, म्हणून आपण नंतरनं किती पीठ लागेल या प्रमाणात पाणी घातलं आहे। असं संपूर्ण असं आपण मळून घेतलं आहे। संपूर्ण असा हा गोळा माझा तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही। आता यामध्ये आपण वरनं तेल लावणार आहे। वरनं तेल लावण्याचं कारण म्हणजे ते जे पीठ असतं ते चिकट असतं आणि ते डाळीचं पीठ आपल्या हाताला चिटकू नये म्हणून आपण तेल लावून ते मळायचं आहे। बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे मी मळलं आहे। आता हे थोडंसं असं सैलसरच झालं आहे। आता लगेच आपण सोऱ्याला तेल लावून घेणार आहे। आता आपण सोऱ्याला थोडंसं असं तेल लावून घेणार आहे आणि तेल लावल्यानंतर आपण यामध्ये हे पीठ लावून घेणार आहे। सोऱ्याला तेल लावण्याचं कारण म्हणजे ते पीठ जे आहे ते त्याला चिकटलं नाही पाहिजे, म्हणून आपण यामध्ये हे थोडं थोडं करून पीठ घालणार आहे। हा सोऱ्या आपण आता ह्या पिठाने भरून घेणार आहे संपूर्ण। आणि ह्या सोऱ्याने जास्त मेहनत लागत नाही, लवकर शेव काढली जाते, म्हणून मी हा सोऱ्या घेतलेला आहे। आता हा संपूर्ण असा आपला हा भरून झाला आहे। नंतर आपण त्याचं जे झाकण आहे ते लावून आपण तेल तापायला ठेवलेलं आहे अगोदरच। आणि आता ते तेल जे तापलं आहे आपलं त्यामध्ये अगोदर तापून घेतलं आणि नंतर कमी करून तळणार आहे आपण। थोडीशी टेस्ट करून बघायची की आपण आपलं जे पीठ आहे हे तळणार आहे की नाही, यासाठी मी थोडंसं पीठ सोडून बघितलं आहे। बघू शकता आपलं तेल हे तापलेलं आहे। आता यानंतर आपण ते कमी करून ठेवणार आहे आणि ते कमी केल्यानंतर आपण शेव सोडणार आहे। आणि ती शेव जी तळायची आहे ती आपल्याला कमी हीटवरच तळायची, जास्त फ्लेम करायची नाही आहे, कारण जास्त फ्लेम केल्यानंतर ती जळते आणि ती कच्चीसुद्धा राहू शकते, त्यामुळं आपण ही कमीच फ्लेमवर तळायची। बघू शकता आपल्या जे तेलाला आहे ते बुडबुडे येत आहे, बबल्स येत आहे आणि आपण जे उरलेलं थोडंसं पीठ होतं त्यानंतर आपण ते हाताने काढून घेतलं आहे।
सोऱ्याला चिकटलेलं पीठ काढून घेतलं आहे. बघू शकता हे बबल्स ज्यावेळेस कमी होतील त्यावेळेस आपण ही शेव आता ही पलटी मारणार आहे, जेणेकरून लक्षात येतं की आपली एक साईडनी झालेली आहे. आता आपण ही पलटी मारणार आहे. बघू शकता तुम्ही एक साईड झालेली आहे. आता आपली ही दुसरी साईडसुद्धा झालेली आहे. आपली ही संपूर्ण शेव ही तयारच झाली आहे. आता आपण ही जी शेव आहे ही आपण आपल्या काढून घेणार आहे. दोन्ही चिमटे धरून मी ही काढून घेणार आहे. आता ही आपण काढून घेतली आहे. बघू शकता तुम्ही आपली ही तयारच झाली आहे. बघू शकता ही आपली संपूर्ण अशी शेव तयार झाली आहे. ही मी आता काढून घेणार आहे. झाली आपली शेव तयार. आणि आपली ही शेव कशी कुरकुरीत झाली बघू शकता तुम्ही, कशी अशी छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.